बदनापूर शहरासह तालुक्यात पावसाने जोरदार हजेरी लावली। ढगांचा गडगडाट व विजांच्या कडकडाटासह जोरदार पावसाच्या सरी बरसल्या। बदनापूर शहरासह तालुक्यात बहुतांश ठिकाणी शेतकऱ्यांनी सोयाबीन पेरणी व कपाशी लागवड केलेली आहे। तसेच खरीप हंगामातील इतर पिकांचीही पेरणी झाली आहे व काही ठिकाणी पेरणीचे काम देखील सुरू आहे। तालुक्यात बहुतांश ठिकाणी सोयाबीन, तूर, कापूस इत्यादी पिके चांगली उगवून आलेली आहेत। या पिकांना आता पावसाची आवश्यकता होती। दरम्यान आज दिनांक 5 जुलै रोजी पावसाने दमदार हजेरी लावली व बदनापूर शहरासह तालुका परिसर जलमय करून टाकला। बदनापूर तालुक्यातील दोपटेश्वर, रोशनगाव, ढोसकाळ, मांजरगाव, कुंभारी, पिंपळगाव इत्यादी गावात जोरदार पाऊस झाला व शेतशिवार जलमय झाल्याचे पाहावयास मिळत आहेत।